सांगू सांगू तुका माझ्या मालवणची माती। मालवणी माणूस म्हटलं की डोळ्यासमोर येता बांगडो, सुरमई, पापलेट, मांदेली, होय मच्छीची ही सारी लिस्ट। आणि त्यातल्या त्यात आपली सगळ्यात आवडती सुरमई। आजची रेसिपी आपली सुरमई, पण सुरमई फ्राय, हा कढी नाही। माका हे 11 तुकडे म्हणजे मीडियम साईजची सुरमई होती, माझ्या एवढ्या हाता एवढी। ते सुरमईचे मी बारीक असे तुकडे करून घेतले, ते 11 तुकडे फ्रेश मी एका स्वच्छ असा धुवून घेतलाय। आता या सुरमईच्या तुकड्यात लावण्यासाठी मी या हिरव्या वाटण करतलंय। त्याच्यामध्ये मी हे बघा हिरवी कोथिंबीर घेतलाय, 2 हिरवे मिरचे, 8-10 लसूण आणि अर्धा इंच आला, ह्याचा आपण एक हिरव्या वाटण करून घेऊचा। तर आता मिक्सरच्या भांड्यात मी घालून घेते कोथिंबीर, लसूण, 2 हिरवी मिरची आणि आपला आला, आणि ह्या मी असा बारीक असा वाटून घेतोय। ह्या बघा मी हिरव्या वाटण आता करून घेतलंय, थोडासा दरदरीतच ठेवलंय। आता आपण पुढचा ह्या सुरमईत सगळा वाटण लावून घेऊचा। आता हे बघा ही आपली हळद, ह्यो हिरवो मसालो मच्छीचो, त्याच्यानंतर ही असत आगूळ। जर मी ह्या आगूळचं पाणी काढून घेतलंय, जर तुमच्याकडे आगूळ असतात तर तुम्ही आगूळ लावा, मी कोकमा भिजत घालून असं पाणी बनवून घेतलंय। त्याच्यानंतर ह्या हिरव्या वाटण आणि ह्यो हिसर रवलो चवीचो राजा मीठ। आता एक एक करून या सगळं आपण लावून घेऊया, मॅरिनेट करूया। आता या मच्छीक पहिला आपण मीठ लावून घेऊया, त्याच्यानंतर हळद, जरा जास्तच लागता हळद म्हणून मी जास्त घातलंय। आता हे मीठ आणि हळद आणा ती जरा वाईज आपण अशी लावून घेऊया, जरा हलक्या हातान, कारण ना सुरमई थोडी लवचिक असता, म्हणजे पटकन तुटता, त्याच्यामुळे हे बघा जे इथे जास्तीचा लागला ना त्याच्यावर असा ही दुसरी सुरमई अशी हे करू होईल। सगळ्या सुरमई का आता आपण हातान पटापट लावून घेऊया। आता त्याच्यानंतर आपण या हिरवा वाटण जा ना हे का लावून घेऊया असा, पहिला वरच्या बाजू, नंतर पाठच्या बाजू, आणि त्याच्यानंतर ह्या जा कोकमाचा पाणी केलेला ना आगूळ म्हणतात कोकणात एका, तो सुद्धा असं ह्याच्यावर घालून घेऊया। तुम्ही कोकमाचाच आगूळ वापरा। आता त्याच्यानंतर आपलं ह्यो लाल मसालो, मालवणी मच्छी मसालो जरा जास्त, कारण नॉनव्हेज म्हटला ना की वाईट तिखट होया, आणि मच्छी तर वाईट तिखटच होई, म्हणून जरा जास्त घालते। ह्यो सुद्धा आपण कसं लावून घेऊया, पहिलं वरच्या बाजूक, नंतर मच्छी पलटून पाठच्या बाजूक सुद्धा लावून घेऊया। अशा मच्छी आपण मॅरिनेट करून 10 मिनिटं बाजूक ठेवून देऊया। आता ह्याची बाजू पलटूया आणि ह्या बाजूक सुद्धा आपण लावूया, असं ह्यो दोन्ही बाजू मस्त सुरमईक लावून घेऊया। आता तुमका असं वाटत असत की सरोजने जरा जास्त मसालो वापरलो किंवा हिरवे मिरची सुद्धा वापरल्यात हिरव्या वाटणात, तर माझं त्याचं कारण काय माहितीये, माका जरा मच्छी म्हणजे नॉनव्हेजचा कोणताही प्रकार म्हणजे चिकन, मटन किंवा फिश फ्राय वगैरे असली ना, फिश करी, तर माका वाईट तिखट लागतात। तर तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता तिखटपणा ह्याचो, पण वाईट जरा तिखट मच्छी कशी खाऊ खरंच बरं लागतात। आता मी दुसऱ्या बाजूक मसाला घालून घेतलाय, आता मीठ सुद्धा घालून घेते, म्हणजे दोन्ही बाजूक मीठ व्यवस्थित लागत, कारण मच्छीक ना मीठ व्यवस्थित लागावया। आता ह्या हातान असा लावून घेऊया। आता काय करूया, ही मच्छी अशीच ना 10-15 मिनिटं मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊया बाजूक। तसं तुम्ही वया असल्यात ना, तुमच्याकडे आगूळ नसत तर तुम्ही लिंबू किंवा चिंचेचं पाणी सुद्धा लावू शकतात, लिंबाचा रस। पण होता काय माहितीये, जो आगळ लावल्याने जी मजा येता ना, मच्छी जी चव येता ती खरंच एक नंबर असतं। आता आपली 10-15 मिनिटं झालेली आहेत मच्छी मॅरिनेट करून, मी तवो ह्यो तापत ठेवते। मच्छी फ्राय म्हटली की जरा जास्तच तेल लागतं। आता बाजूसून असा तेल मी सोडून घेते पहिला, आणि असं तोभर फिरायचं, असं तव्याचा हँडलचा वापर करून हलगता चांगला तेल तापावया। आता हे बघा तेलाचे बुडबुडे ह्याच्यात तुमका दिसतात, आणि ह्यो गॅस करू होयो बारीक, मगच ह्याच्यावर एक एक तुकडो घालू होयो। मी ना मच्छी अशी तळू सोडूच्या अगोदर ना असा वर खाली परत एकदा बघते दोन्ही बाजून व्यवस्थित लागला का नाही, लागला। आता एक एक तुकडं मी हे बघा तेलात घालून घेते। आपण सगळे हे तुकडे एक एक करून मस्त तेलात फ्राय करून घेऊया।
एका वेळेस तव्यात जितके बसतील ना तितके मी घालते. आता ह्याच्याबरोबरच मी ही 2-3 लसणाचे पाकळे आहेत ना ते घेतले. त्याला जरा वाईट लाटण्यान ठेचून घेतलंय. याने पण चव ना मस्त लागता मच्छी फ्राय. आता बाजूसून वाईट तेल कडेन असा सोडून घेतोय. आणि तुमका एक गंमत सांगा, एरवी आम्ही जेव्हा मच्छी फ्राय करतो ना गावात म्हणा किंवा आमची पारंपरिक कोकणातली जी पद्धत आहे तेव्हा आम्ही एकतर ह्याका लावल्यानंतर असा मॅरिनेट केल्यानंतर ना एकतर तांदळाचा पीठ तरी घेतो नाहीतर रवो तरी. पण आज जी मी ही पद्धत करताय ना ती थोडी वेगळी, पण ह्याची चव जी येतली ना ती जबरदस्त येतली. आता ही सुरमई ना एका बाजून फ्राय झाली. आता मी उलटून घेत आहे दुसऱ्या बाजू. हे बघा मस्त अशी तुमका गॅरंटीड सांगते, एकदा तुम्ही अशा प्रकारे ना सुरमई फ्राय किंवा कोणतीही मच्छी फ्राय करून बघा, तुमका सुद्धा आवडतली. आणि आवडली ना तर नक्की खाली कमेंटमध्ये सांगा. जोपर्यंत मच्छी एका बाजून फ्राय होणार ना तोपर्यंत ह्याका दुसऱ्या बाजून उलटूसारखी नाही. वाईट हे असं तुमका वाटतं ती करपली, पण ह्याचा कलरच तसवा, कारण हे मसालो आहे ना नुसतो म्हणा. मी आता जरा ह्याका बारीक गॅसवर दुसऱ्या ह्यो बारीक गॅस आहे ना म्हणून घेतलाय. आणि ह्यो असं काविलतो माझ्याकडे हा ज्याने मी परतून घेतोय मच्छीसाठी. चपातीसाठी वेगळं काविलतो आणि मच्छी फ्रायसाठी ह्यो असं बारीक काविलतो. ह्याने ना मच्छी अशी मस्त अशी व्यवस्थित उकालता. कारण मच्छी जेवढी मंद गॅसवर आपण फ्राय करू ना तेवढी त्याची चव खूप चांगली येता. तर एका दुसऱ्या बाजून सुद्धा पलटून मी वाईट भाजून घेते. आपली आता मच्छी फ्राय तयार झालेली आहे. एका आता अजून एकदा पलटून मग मी प्लेटमध्ये काढून घेतलंय. आता मी करून घेते गॅस बंद आणि एक एक पीस ह्या ताटलीमध्ये काढून घेते मी अलगद. हे बघा आपली सुरमई वेगळ्या प्रकारची फ्राय तयार झालेली आहे. येवा पटकन खाव. अशा प्रकारे हॉटेलमध्ये गावता तशी तवा सुरमई फ्राय माझी तयार असा खाण्यासाठी. तर आता ही तवा सुरमई फ्राय मी मस्त मच्छीच्या साराबरोबर भात आणि त्याच्याबरोबर तांदळाची भाकरी घेऊन खातले. तर आजची रेसिपी तुमका कशी वाटली ती नक्की कमेंट करून खाली सांगा. आणि काय चुकला माकला असाल तरी सुद्धा त्या खाली कमेंटमध्ये सांगा, म्हणजे पुढच्या रेसिपीमध्ये आम्ही तसा दाखवू. आणि हो, जाता जाता परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करून विसरू नका, कारण ह्या चॅनल तुमचाच हा आपल्या मालवणी लोकांचा म्हणण्यापेक्षा महाराष्ट्राचा चॅनल परब किचन. चला भेटूया नवीन रेसिपी सोबत पुढच्या वेळेला. बाय, धन्यवाद. तर अशी ही सुरमई तवा फ्रायची रेसिपी तुमका कशी वाटली ती नक्की तुम्ही करून बघा, त्याच्याशिवाय तुमका आवडायची नाही. कारण करून बघतालच तेव्हाच तुम्ही खातालच की नाही. आणि ही रेसिपी जर तुमका आवडली तर खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि काय चुकला माकला असाल तरी सुद्धा सांगा. आणि पुढच्या वेळेस भेटूया नवीन रेसिपी सोबत. आणि हो, परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपी सोबत. चला बाय.